I'm all the way up. All the way up. I'm all the way up. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल अशाच पद्धती टेटस व्हिडिओ आहे ती काइनमास्टरमध्ये एडिटिंग करणार आहोत। तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये काइनमास्टरची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे। आणि मित्रांनो, माझा टेलिग्राम ग्रुप आहे, तो जॉईन नसन झाला प्लीज तो टेलिग्राम ग्रुप आहे तिथे जॉईन व्हा। तिथे सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत असतो, तिथे तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जाऊन मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तुमच्यापर्यंत पोहोचेल। बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचे टेटस व्हिडिओ ती आपण एडिटिंग करणार आहोत। चला मित्रांनो, तुमचा जास्त टाइम वेस्ट न करता आजच्या एडिटिंगला आपण सुरू करूया। चला मित्रांनो, काइनमास्टरला ओपन करायचं आहे। काइनमास्टरला ओपन केल्यानंतर प्लस वरती क्लिक करून आपल्याला मधला रेशो आहे तो 9.6 रेशो त्याला सिलेक्ट करायचे। सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सेटिंग करावी लागेल, ती म्हणजे सेटिंगवरती क्लिक करायचं आहे। सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एडिटिंगवरती जायचं आहे। एडिटिंगवरती केल्यानंतर फोटो क्लिपवरती आपल्याला क्लिक करून आपल्याला त्याची ड्युरेशन साईज आपल्याला 1 सेकंदापर्यंत ठेवायची। सेकंदापर्यंत ठेवल्यानंतर आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचे। फिल स्क्रीन केल्यानंतर आपल्या सेटिंग आहे ती ओके करून घ्यायची। ओके केल्यानंतर तुम्ही फोटो आहे ते डाउनलोड केले असेल तर आपल्याला फोटो आहे ते ॲड करून घ्यायचे। तो सगळे मित्रांनो फोटो आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायचे। ॲड केल्यानंतर आपल्या 2 बोटाने असं ते झूम करून घ्यायचे। झूम केल्यानंतर प्रत्येक फोटोवरती क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर पॅन ऑन झूम वरती क्लिक करून आपला फोटो आहे ते अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। झूम केल्यानंतर आपल्याला ओके करायचे, तर पुढच्या फोटोला ते सिलेक्ट करायचे। सिलेक्ट केल्यानंतर डबल त्याच पोझिशनला सिलेक्ट करून आपल्या अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। झूम केल्यानंतर आपल्याला तुमच्या पद्धतीने व्यवस्थित सेट करायचं। सेट केल्यानंतर ओके करायचं, डबल पुढे जाऊन आपला फोटो आहे तो असा झूम करून घ्यायचा आहे। मित्रांनो, व्हिडिओ आहे ती थोडी स्किप करून घेतो। अशा पद्धतीने फोटो आहे तुम्ही आहे ते झूम करून घ्यायचे। बघू शकता मित्रांनो, आपले सर्व फोटो आहे ते अशा पद्धतीने झूम करून झालेला आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला काय मटेरियल डाउनलोड करणं प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही माझा टेलिग्राम आहे तिथं जॉईन नक्की व्हा। मित्रांनो, प्रत्येक फोटोला अशा पद्धतीने झूम करून झाल्यानंतर आपल्या पहिल्या पोझिशनला येऊन आपल्या मेडेवरती जाऊन एक दुसरा हा फोटो आहे जो आपल्याला ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर त्याची ती सेकंद आहे ते आपल्या 9 सेकंदापर्यंत ॲड करायचं। अशा पद्धतीने त्याची ती साईज आहे ती वाढून घ्यायची। 9 सेकंदापर्यंत ॲड केल्यानंतर आपल्या डबल लेअरवरती जाऊन मेडेवरती जाऊन आपल्याला एक फोटो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। बघू शकता मुंबई इंडियन्सचा लोगो आहे तो अशा पद्धतीने बनवलेला आहे। बघू शकता अशा पद्धतीने ॲड करायचे। ॲड केल्यानंतर साईज त्याची तुमच्या पद्धतीने कमी सरस तुमच्या पद्धतीने करायची आहे। केल्यानंतर डबल त्याची साईज शेवटपर्यंत ॲड करायची आहे। तो राहिलेला पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। कट केल्यानंतर आपल्या डबल पहिल्या पोझिशनला येऊन आपल्या डबल लेअरवरती जायचे, मेडेवरती जायचे। आपल्याला तुम्ही व्हिडिओ डाउनलोड केलेले असेल ग्रीन स्क्रीनमध्ये ते आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायची। फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला कॉमा कीवर ऑप्शन भेटून जाईल। कॉमा कीवर क्लिक करून आपल्याला एनेबल करून घ्यायचे। तुमचा मित्रांनो, तुमचा हा कलर इथं कोणता पण असेल तुम्ही इथं ग्रीन कलर आहे तो सिलेक्ट करायचा आहे। आणि तुमचा इथं व्यवस्थितपणे कलर सेट नसून होतं तिथे इथं जाऊन तुम्ही चेंज करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने झाल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आपला व्हिडिओ आहे ते अशा पद्धतीने एडिटिंग करून झालेला आहे। आणि फक्त एकच राहिलं म्हणजे आपल्या पार्टिकल ॲड करायचे। तो लेअरवरती जायचे, मेडेवरती जायचे, तो आपल्याला ते कलर पार्टिकल आहे ते आपल्याला ॲड करायचे। डबल ॲड करून फुल स्क्रीन करून घ्यायचे। फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्या वेडिंगवरती जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे। स्क्रीन केल्यानंतर डबल लेअरवरती जाऊन मेडेवरती जाऊन आपल्याला एक व्हिडिओ आहे ते आपल्याला ॲड करायचे। डबल ॲड केल्यानंतर हिला पण फुल स्क्रीन करून घ्यायचे। डबल वेडिंगवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायचे। स्क्रीन केल्यानंतर आपल्याला ओके करून घ्यायचे। मित्रांनो, डबल लेअरवरती जाऊन मेडेवरती जाऊन आपल्या बोल्डर पीएनजी आहे ती आपल्याला ॲड करायची। तर आपल्या फुल स्क्रीन अशा पद्धतीने करून घ्यायची आणि ती बोल्डर पीएनजी आहे ती शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची। डबल राहिलेला पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। बघू शकता मित्रांनो, आपला तो ग्रीन कलर व्हिडिओ आहे ती इथवर आहे ते आपल्याला ती व्हिडिओ आहे ती अशा पद्धतीने ॲड करायची आहे। बघू शकता मित्रांनो, आपले व्हिडिओ आहे तुम्हाला थोडीशी प्ले करून दाखवतो। आपली व्हिडिओ आहे ती एडिटिंग करून झालेली आहे। Nothing can stop me. I'm all the way up.
मित्रांनो एक राहिला म्हणजे आपल्या चॅनलचा लोगो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. लोवर लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन तुम्ही चॅनलचा लोगो बनवलेला असेल तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे सेट करायचा आहे. तो शेवटपर्यंत अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो एक राहिलं म्हणजे शेवटचा आपला हा पहिला फोटो आहे तो आपल्याला शॅडो करून घ्यायचा आहे. डबल आपल्याला विग्नेट आहे ह्याचं आपल्याला एनेबल करायचं आहे. एनेबल केल्यानंतर ओके करायचं आहे. डबल आपली व्हिडिओ आहे ती व्यवस्थितपणे एडिटिंग करून झालेली आहे आणि या व्हिडिओला आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. वरती आपल्याला ॲरो दिसत आहे त्याच्यावर क्लिक करून आपल्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला एचडीमध्ये करायचं लोमध्ये करायचं आहे ते त्याची ही लाईन आहे आपल्याला 700 शेवटपर्यंत वाढून घ्यायची. नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आहे ती तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.